लखनापूर पडलीहाळ ग्राम पंचायतीच्या कारभारामध्ये सावळा गोंधळ, लखनापूर ग्राम पंचायत उपाध्यक्ष यांच्यासह सदस्यांचा आरोप। ग्राम पंचायत अध्यक्षा रुक्मिणी भोसले व PDO नंदकुमार फप्पे यांनी मनमानी कारभार सुरू केला आहे। कोणत्याही ग्राम पंचायत सदस्याला विश्वासात न घेता जमा खर्च न दाखविता गैरव्यवहार सुरू असल्याचा आरोप ग्राम पंचायत उपाध्यक्ष लक्ष्मीबाई मगदुम, सदस्य समित सासने, दादासाहेब शिंदे, दिलीप कांबळे, गीता कलगोडा नाईक यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे। यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष लक्ष्मीबाई मगदूम म्हणाल्या, गेल्या वर्षभरात केवळ 2 ग्रामपंचायतीच्या बैठकी पार झाल्या असून त्यांचे प्रोसिडिंग बघायला मिळत नसल्याचा आरोप मगदूम यांनी केला। ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपूर्वी प्रशासकीय काळात 2019-20 मधील 14व्या वित्त आयोगातून 28 लाख रुपयाचा निधी मिळाला होता, तर 15व्या वित्त आयोगातून मिळालेल्या निधीची माहिती देण्यात आलेली नाही। या निधीचा जमा खर्च दाखविला जात नाही। 15व्या वित्त आयोगातून कोणत्या ॲक्शन प्लॅन केलेले आहे याची माहिती देखील देण्यात आलेली नाही। बुधवारी ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा गोंधळात पार पडली। या बैठकीत कोणत्याही प्रश्नाला PDO फप्पे यांनी उत्तर न देता वेळ काढण्याचा प्रकार केल्याचे आरोप केला आहे। लक्ष्मी काका सुमगदुंबे नाही ग्रामपंचायत उपाध्यक्ष ಇದನು ಇಲ್ಲಿ ಬಂದ ಪತ್ರಕರ್ತರಿಗೆ ಎಲ್ಲರೂ ಮೊದಲು ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರ ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಸದಸ್ಯರ ಸವಿತಾನ ಸಾಸ್ನೆ, ದಾದಾಸಾಹೇಬ್ ಶಿಂದೆ, ಗೀತಾ ಅನಿಲ್ ನಾಯಕ್ ಹಾಗೂ ದಿಲೀಪ ಕಾಂಬಳೆ ಇವ್ರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಒಂದೆರಡು ಭಾಷೆನ ಮಾತಾಡಬೇಕಂದ್ರೆ ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ರೀ ಇಲ್ಲಿ ನಾ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಇದೇನ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಯನ್ ನಾ ಏನ ಅಪಕ್ಷ ಬಂದು ಅದು ಒಂದು ಕೆಲಸ ಆಗಲಿ ಇದೇನು ಪಾರ್ಟಿ ವೈಸ್ ಮಾಡಿಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ ಯಾವ್ದು ಒಟ್ಟು ನಮ್ಮ ಊರ್ದು ಚಲೋ ಕಲ್ಯಾಣ ಆಗಲಿ ಕೆಲಸ ಆಗ್ಲತ್ತೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಲಗ್ನಾಪುರ ತಗೊಂಡು ಇವತ್ತ ಏನ ಇಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದಾರು ಏನ್ ನಡೆದೈತಿ ನನಗ ಗೊತ್ತಿರ್ದು ನಾ ಏನ್ ಜನತೆಗೆ ಜನರಿಗೆ ಇರಾಕ್ ಕೊಡೋದು ಜನರು ನನಗ್ ಕೇಳ್ತಾರ ಇಷ್ಟು ರೊಕ್ಕ ತಗತ್ತೀರಿ ಮೇಡಮ್ ಏನ್ ಮಾಡತ್ತೀರಿ ಮನಿಗೋದ್ ನಾವ್ ಇಷ್ಟ ಫೈಲ್ ಹೋಗಿ ಕೊಟ್ಟಿದೇವು ಏನ್ ಹೋದ್ ನಮ್ಮ ಫೈಲ ನಾ ಕೇಳಾಕ ಹೋದ್ರ ಇಲ್ರಿ ಮೇಡಮ್ ಹಾಕಿದೇವು ಹಾಕಿದೇವು ಹಾಕಿದ್ರೆ ಈಗೆಲ್ಲ ಆನ್ಲೈನ್ ಐತೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕಾಣ್ತಿದ್ ಹಾಕಿದಾರೆ ನೀನು ಇವ ಡೈಲಿ ಬಂದು ಒಬ್ಬೊಬ್ಬರಿಗೆ ನಿಲ್ಲಕ್ ಜಾಗ ಇಲ್ಲ ಅಂತವ್ರ ಫೈಲ್ಗಳು ಎಲ್ಲ ಇವ್ರ ಮನ್ಯಾಗ ಆಫೀಸ್ನಾಗ ಏನು ಕೆಲಸ ಇಲ್ಲ ವಿಡ್ರಾಲ್ ಮಾಡೋದು ಅದು ರೊಕ್ಕ ಈಗ ಏನರ 18 ಲಕ್ಷ ತನಕ ವಿಡ್ರಾಲ್ ಮಾಡಿದಾರು ರೊಕ್ಕ ವಿಡ್ರಾಲ್ ನಮ್ಮ ಪಂಚಾಯತಿಗೆ ನೇಟ್ ಇದ್ದ ನಮ್ಮ ಕಂಪ್ಯೂಟರ್ ಆಪರೇಟರ್ ಇದ್ದು ಸುಖ ಬೇರೆ ಪಂಚಾಯತಿಗೆ ಹೋಗಿ ಮಾಡೋದು ಇಲ್ಲಿ ಏನು ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಮತ್ ನಮ್ಮ ಪಂಚಾಯತಿನ ದಫ್ತರ್ ಇನ್ನ ತನಕ ನಾವು ಪ್ರೊಸೈಡಿಂಗ್ ಅಂತ ಇದು ನೋಡಿಲ್ಲ ಈ ಪಂಚಾಯತಿದ ವರ್ಷ ಆಗಿ ಬಂದ ಎರಡ್ ನಂಬರ್ ನಿಧಿದಾಗು ಏನೇನ್ ಮಾಡಿದ್ ಕೇಳ್ರೆ ಕೊಡ್ತೇನ್ರಿ ತೋರ್ಸ್ತೇನ್ರಿ ಅರ್ಧದಾಗ ಬಿಟ್ಟ ಮೀಟಿಂಗ್ ಹೋಗೋದ ಆಗಲ್ದ ನಾ ಮತ್ತೊಂದ್ರ ಮೇನ್ ಈಗ ಒಂದ್ 160 ಮಂದಿಗಳು ಏನ್ರ ನಮ್ಮ ಫೈಲ್ ಕೊಟ್ಟೇವಿ ಇಲ್ಲಿ ಫೈಲ್ ಏನ್ ಹೋಗಿದಾವ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಮಾಡ್ಕೋಬೇಕಾದ್ರ ನಾವು ಇವ್ರ ಇಂಜಿನಿಯರ್ ಗ ಮತ್ ತಲಾಟಿ ಹಿಡ್ಕೊಂಡ ರಾತ್ರಿ ತಂದು ಸಿಗ್ನೇಚರ್ ಮಾಡಿಸ್ಕೊಂಡ್ ಅವ್ರವ್ರ ಬೇಕಾವ್ರಿಗೆ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರ ಗರೀಬ್ ಜನತಾ ಏನ್ ಹೋಗೋದು ನಮ್ಮ ಊರ ಒಟ್ಟ 4 ಆಗಿದಾವ್ರಿ ಮನಿ 4 ಮನಿ ಅಂದ್ರ ನಮ್ದ ನಮ್ಗ ಈಗ ಸುಮ್ ಮೆಂಬರ್ ಇದೇವು ಕೇಳ್ತಾರ ಹೋಗು ಬರ್ ನಾವು ಇದು ಮಾಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರ ನಮಗೇನ್ರಿ ಒಂದ್ ಬಲ್ ಹಾಕೋದ್ ನಾವ್ ಒಂದ್ ಮನಿ ಬಾರ್ಸಕ್ ಹೋಗಿದ್ದೆ ಸರ್ ಅಲ್ಲಿ ಒಂದ್ ಬಲ್ ಹಾಕೋದ್ ನಮ್ದು ಕಿಮ್ಮತ್ ಇಲ್ಲ ಅಂತ ಕೇಳ್ರವ್ರ ಬಲ್ ಎರಡು ದಿವಸ ಆಯ್ತು ಮೇಡಮ್ ಹೇಳತ್ತೀನಿ 4 ತಿಂಗಳ ಆಯ್ತು ನಿಮ್ಗೆ ಬಲ್ ಹೇಳ್ತೇನೆ ಒಂದ್ ಬಲ್ ಹಾಕೋದ್ ಕಿಮ್ಮತ್ ಇಲ್ಲ ಈಗ ಬಂದ ಬಲ್ ಹಾಕ್ಸಕ್ ನೀವ ನಾಕ್ ಕೊಡ್ಲಿ ಬಲ್ ಕೇಳ್ರಿ ಅದಕ್ಕೆ ನಮ್ದು ಏನ್ ಉಳಿತೈತ್ರಿ ನಾವು ಎದಕ್ ಈ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಕುರ್ಚಿ ಮೇಲೆ ಕೂತು ನಮ್ದು ಪ್ರಯೋಜನ ಇಲ್ಲ ಅದ್ರಾಗ ಏನು ರೊಕ್ಕ ವಿಡ್ರಾಲ್ ಮಾಡ್ಲಿ ನಾನ್ ಬೇಡ ಅಂದಿಲ್ಲ ಈ ಕೆಲಸ ಮಾಡತ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಗೆ 10 ಮೆಂಬರ್ ಹೇಳಿ ವಿಡ್ರಾಲ್ ಮಾಡಿದ್ ಬೇರೆ ಮನಿ ಹಾಕೋದಿದ್ರೆ ಈಗ ಮನಿ ಮನಿ ಬಂದಿದ್ದು ಒಂದ್ 20 ಮನಿ ಆಗಿದ್ದು ರೀ ಅದು ಮನಿ ಬಂದ್ರ 10 ಮಂದಿ ಮೆಂಬರ್ ಬೇಕು ಅಂದ್ರನ ಹಾಕವ್ರ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರು ಆ ಮನಿ ಹಾಕಾಕ ಅವ ಮನಿ 20 ತಿರುಗಿ ಹೋದ್ರಿ ನಮ್ ನಮ್ ತರ ನಮ್ ನಮ್ ಜಗದಾಗ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಜಗಳ ಏನಿಲ್ಲ ಒಟ್ ಹಿಡಿಯೋ ಅಂದ್ರೆ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ಇಬ್ರು ಮಂದಿ 2 ಮಂದಿ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ಕೊಟ್ಟಿರಿ ನಾವು ಅದ್ 2 ಮಂದಿ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ಸಟ್ಟಿ ಅವ್ ಮನಿಗೋ ತಿರುಗಿ ಹೋದ್ವು ನಮ್ ಜನ್ರಿ ಎಷ್ಟು ಮಂಜೂರು ಆಗಿದ್ರು ಅವ್ 20 ಮನಿ ಇದ್ದುರಿ ग्राम पंचायत सदस्य समित सासने म्हणाले, लखनापूर पडलीहाळ येथील कूपनलिकेवर 2 नवीन मोटरी तेवढ्याच बसवण्यात आले आहेत आणि कोणतीही विकास कामे झालेली नाहीत। रोजगार हमी योजनेतून केवळ एकाच रस्त्याचे मुरुमीकरण झाले आहे। तो निधी जॉब कार्ड प्रमाणे झाला आहे की नाही याचीही माहिती कोणत्याही सदस्याला नाही। गावातील घनकचरा निर्मूलनासाठी 27 लाख रुपयाचा निधी मिळाला होता। केवळ एकच दिवस JCB फिरून जागा स्वच्छ करण्यात आली आहे। हा निधी कोठे गेला तसेच घंटागाडी मंजूर झालेले कोठे आहे असा प्रश्न उपस्थित केला। 2019 मध्ये आलेल्या महापुरावेळी नुकसान झालेल्या घरांचे 20 GPS अद्याप प्रलंबित आहेत। प्रधानमंत्री आवास योजनेमधून 20 घरे मंजूर झाली होती,
त्यासाठी प्रत्येक फाईलला 200 रुपये घेतले गेले, मात्र ही घरे अद्याप मिळालेली नाहीत, अशी माध्यमांशी बोलताना माहिती देण्यात आली. याबाबत आम्ही तालुका पंचायतीकडे तक्रार अर्ज दिला आहे, त्यामुळे PDO फप्पे यांची बदली झाली आहे, परंतु अद्याप त्यांनी दुसऱ्या PDOला चार्ज दिलेला नाही. सदर PDOची चौकशी करून त्यांना विलंबित करावे अशी मागणी यावेळी जिल्हा पंचायतीकडे करणार असल्याची माहिती लक्ष्मीबाई मगदुम समित सासने यांनी दिली. लखनापूर ग्रामपंचायत व्याप्तीमधील ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे 2020-21 हा पंचायत नवनिर्वाचित पंचायत मेंबर म्हणून निवडून आल्यानंतर आम्ही सर्व मेंबर उपाध्यक्ष लक्ष्मी मॅडम त्या पद्धतीनं दिलीप कांबळे अनिल नाईक दादा शिंदे हे आम्ही सर्व पंचायत मेंबर जे आमचे ग्रामपंचायत अधिकारी PDO जे पप्पे आणि चेअरमन यांच्या विरुद्ध ही पत्रकार परिषद म्हणून आज बोलवली होता. याचं कारण असं की ह्या गेल्या एक वर्षामध्ये जे सरकारचा लास्ट 14 फायनान्सचा निधीचा खंत होता नाहीतर 15 फायनान्स निधीचा जो फंड आलेला होता राज्य शासन आणि केंद्र सरकारकडून याचं जे पैसे आलेलं होतं हे लखनापूर व पडल्या दोन्ही गावातल्या लोकांच्या विकासासाठी न खर्च करता याचं कुठलंही हिशोब न दाखवता कुठलंही क्रियायोजने न दाखवता न करता जवळपास 20 लाखाच्या आसपास विड्रॉल पंचायतीमधून झालेलं आहे. त्याच पद्धतीनं जे लोकांचं सर्वसामान्य लोकांचं घर पाळा नाहीतर पाणीपट्टी जे गोळा करतात ह्याचं विड्रॉल झालेलं आहेत पैसे. या पैशाचा जे सरकारकडून येणाऱ्या निधीचं सर्वसामान्य लोकांच्या विकासासाठी त्यांच्या हितासाठी उपयोग न करता त्यात पैशाचा भ्रष्टाचार झाल्याचा आम्हाला संशय आज इथं येत असल्यामुळं आम्ही ही पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांच्या माध्यमातून जिल्हा पंचायत CEO आणि तालुका पंचायत CEO यांना इन्क्वायरी ऑफिसर नेमून हे पैशाची चौकशी व्हावी व योग्य ते पैसे या दोन्ही गावातल्या लोकांच्या विकासासाठी व्हावा यासाठी ही पत्रकार परिषद बोलवली होती. यामध्ये एक गेल्या एक वर्षामध्ये जे पंतप्रधान आवास योजनाची घरे असतील नाहीतर SMW म्हणून घनकचरा नियोजनाचा 27 लाख रुपये असतील नाहीतर ह्याच्यामध्ये 15 फायनान्समध्ये जे 28 लाख रुपये असतील या पद्धतीत जे अमाऊंट जे गव्हर्नमेंटकडून आलेलं आहे याचं काहीही पंचायतीमध्ये एकही दप्तर नाही आहे एकही पासबुक नाही आहे जे पैसे कुठं विड्रॉल व्हायलात काय व्हायलात त्याचं खर्च कुणालाही मेंबरांना माहीत नाही आहे कुणालाच माहीत नाही आहे. परस्पर पंचायतीच्या बाहेरच हे सगळा कारभार चालू असल्यामुळं या एक वर्षामध्ये एक लखनापूर आणि पडल्या दोन्ही गावात एक नवीन मोटर तवडी बसवलेल्या व्यतिरिक्त असता एकही विकासाचं काम झालेलं नाही आहे. त्यामुळं हे जो कारभार सगळा चालू आहे त्याच्यामध्ये हायर ऑफिसर यांनी लक्ष घालून याचं रितसर. यावेळी उपाध्यक्ष लक्ष्मीबाई मगदुम सदस्य समित सासने दादा शिंदे दिलीप कांबळे गीता कलगुणा नाईक यांच्यासह इतर नागरिक उपस्थित होते.